कोकणामध्ये पावसाळ्यात काकडी ही खूप प्रमाणात मिळते. त्यावेळेस हे काकडीचे वडे घरोघरी बनवले जातात. खायला पण एकदम चविष्ट आणि झटपट होणारे हे गोड खुसखुशीत मऊ काकडीचे वडे आज आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग आपण काकडीचे गोड वडेची रेसिपी बघूया. बाजारातून पाव किलो काकडे आणा. स्वच्छ धुवून काकडीची साल काढा. मग काकडीच्या बिया काढून टाका आणि काकडी किसून घ्या. मग काकडीचा किस एका टोपामध्ये घ्या व त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 100 ग्रॅम किंवा 1 वाटी गूळ घाला. टोप गॅसवर ठेवा व गॅस चालू करून कमी आचेवर ठेवा. मिश्रण पळ्याने परतून घ्या. त्यामध्ये 1 छोटा चमचा हळद घाला व चांगले मिक्स करून गॅस बंद करा व मिश्रण थंड होऊ द्या. मिश्रण थंड झाले की त्यात 2 ते 3 वाटी गव्हाचे पीठ आणि 2 मोठे चमचे बेसन म्हणजेच चण्याचे पीठ घाला. पीठ घालताना थोडे थोडे घालून पीठ चांगले मळून घ्या. व नंतर थोडे तेल घाला व मळून 2 ते 3 तास पीठ झाकून ठेवा. बेसनमुळे पीठ खुसखुशीत होते व पीठ झाकून ठेवल्याने वडे मऊ होतात. तळण्यासाठी तेल कढई घ्या व गॅसवर मध्यम आचेवर ठेवा. मग हाताला हलके पाणी लावून थोड्या पिठाचा गोळा करून एका प्लास्टिक कागदावर थापून घ्या व गोल आकार देऊन वड्याच्या मध्यभागात होल करा. आता ते तसेच गरम तेलामध्ये तळून घ्या. वड्याला सोनेरी लाल रंग येऊ लागला की एका भांड्यामध्ये काढून घ्या. आमच्या गावी ह्या काकडीच्या वड्यांना तवशाचे वडे असेही म्हणतात. तुमच्या गावी कोणत्या नावाने ओळखले जातात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपले काकडीचे वडे तयार झाले आहेत. तुम्ही काकडीचे वडे नाश्त्याला, चहासोबत किंवा श्रीखंडसोबतही खाऊ शकता. गोड मऊ काकडीचे वडे आवडले तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या संचिताज किचन चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण तुमच्यासाठी आम्ही अजून खूप साऱ्या नवीन रेसिपी घेऊन येणार आहोत.